उद्योजक बनूया। कोकणातील तरुण तरुणी महिलांसाठी लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी। लक्ष्मी ॲग्रो फार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसायांसह महिलांकरिता विविध व्यवसाय प्रशिक्षण, 1 महिन्याचा प्रशिक्षण वर्ग, निसर्गरम्य जागेत व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, केंद्र शासनाच्या मान्यतेचं मिळणार प्रमाणपत्र, एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण। चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया। अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके 9921 237811 9021 7613 57 आणि 9322 69 63 81। महाराष्ट्राचा ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि सामाजिक वारसा फार मोठा आहे। देशाला स्वातंत्र्य मिळेपर्यंत आणि त्यानंतरही देशाच्या प्रत्येक विधायक उपक्रमात महाराष्ट्रानं हिरिरीनं सहभाग घेतला। प्राचीन संस्कृतीचा वारसा सांभाळतानाच देशाच्या विकासातही योगदान दिलंय। महाराष्ट्राचा धार्मिक तसेच सामाजिक सुधारणांचा इतिहास प्रेरणादायी असल्याचं प्रतिपादन जिल्हाधिकारी किशोर तावडे यांनी केलं। महाराष्ट्र राज्याच्या स्थापना दिनानिमित्त सिंधुदुर्ग नगरी येथील पोलीस परेड मैदानावर मुख्य शासकीय ध्वजारोहण समारंभात पार पडला। राज्यामध्ये हा महाराष्ट्र दिन साजरा केला जातोय। या ठिकाणी परेड कमांडर राखीव पोलीस निरीक्षक श्री रामदास पालखेडकर, पोलीस मुख्यालय सिंधुदुर्ग हे या ठिकाणी परेडचं नेतृत्व करत आहेत। सिंधुदुर्ग पोलीस दलामार्फत माननीय सौरभ कुमार अग्रवाल, भारतीय पोलीस सेवा जिल्हा पोलीस अधीक्षक आगे गाडोन महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या 50व्या स्थापना दिन आंतरराष्ट्रीय कामगार दिन 1/2024 आज या ठिकाणी संपन्न होत आहे। सिंधुदुर्ग पोलीस दलामार्फत कामगारांचे संचलन करण्यात येत आहे। या संचलनाचे नेतृत्व करताना राष्ट्रीय पोलीस श्री रामदास पालखेडकर, पोलीस मुख्यालय सिंधुदुर्ग, माननीय सौरभ कुमार अग्रवाल, महापौर पोलीस अधीक्षक सिंधुदुर्ग यांच्या मार्गदर्शनाखाली श्री रामदास पालखेडकर, राखीव पोलीस निरीक्षक, पोलीस मुख्यालय सिंधुदुर्ग तसेच रवींद्र भाणे, परिवीक्षणीय पोलीस उपनिरीक्षक, कुडाळ पोलीस ठाणे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी संचलन सुरू आहे। पोलीस दलाचं बँड पथक सुद्धा यामध्ये सहभागी झालेला आहे। बँड पथकाचं नेतृत्व बँड मेजर लक्ष्मण कमांडर पलटन नायक संदेश गंगावणे यांच्या नेतृत्वाखाली सुरू आहे।
दलाचं श्वान पथक अर्थातच ब्रावो हा श्वान यामध्ये सहभागी झालेला आहे. राजेंद्र गाडेकर पोलीस उपनिरीक्षक हे त्याचं नेतृत्व करत आहेत आणि श्वान हस्तक रुपेश परब पोलीस हवालदार 906 ब्रावो याने कोकण परिक्षेत्रीय पोलीस कर्तव्य मेळाव्यामध्ये 1 सिल्वर मेडल आणि 1 ब्रॉन्झ मेडल सुद्धा मिळवलेले आहे. ही आपल्या सिंधुदुर्ग पोलीस दलाची शान आहे. ऑक्टोबर 2017 ते मार्च 2018 मध्ये BSF श्वान प्रशिक्षण केंद्र टेक्सनपूर मध्य प्रदेश येथे प्रशिक्षणादरम्यान महाराष्ट्रामधून द्वितीय क्रमांक मिळवलेला हा ब्रावो हा श्वान आहे आणि अंमली पदार्थ शोधक म्हणून तो काम करतो. तो ब्रावो सुद्धा या संचलनामध्ये सहभागी झालेला आहे. शानदार संचलन या ठिकाणी सुरू आहे. याचबरोबर वज्रवाहन 207 आणि त्याचे चालक आहेत प्रकाश जाधव, सोबत कमांडो प्रदीप चव्हाण, अजित पाटील, विठ्ठल खराब हे सुद्धा या ठिकाणी जलद प्रतिसाद पथक यामध्ये सहभागी झालेलं आहे. संचलनामध्ये दंगल नियंत्रक पथक सुद्धा सहभागी झालेला आहे आणि त्याचे चालक आहेत संजय देसाई, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, त्यांच्यासोबत पोलीस हवालदार महेश गोसावी, महेश परब हे सुद्धा यामध्ये सहभागी झालेले आहे. त्याचबरोबर फॉरेन्सिक लॅबची व्हॅन सुद्धा या ठिकाणी सहभागी झालेली आहे. त्याचे चालक आहेत प्रशांत पावणे हे सुद्धा या संचलनामध्ये सहभागी झालेले आहे. सिंधुदुर्ग पोलीस दलाची ही ताकद आहे. याचसोबत अग्निशमन बंब देखील या ठिकाणी कणकवली नगरपंचायत सदानंद सामानीकर, नागेश्वर सुजय मुंगेकर हे या ठिकाणी सहभागी झालेले आहे. त्याचबरोबर कुडाळ नगरपंचायतचा अग्निशमन बंब देखील या मध्ये सहभागी झालेला आहे. संजय तेंडुलकर, प्रवीण कोरगावकर, सतीश जाधव हे यामध्ये सहभागी आहेत. त्याचबरोबर आपल्या आरोग्य विभागाची रुग्णवाहिका 108 ही सुद्धा या ठिकाणी सहभागी झालेली आहे. चालक हितेश नलावडे, डॉक्टर राहुल जाधव हे त्यांच्यासोबत संचलनालयामध्ये सहभागी आहेत. सिंधुदुर्ग पोलीस दलाचं हे शानदार असं संचलन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. सिंधुदुर्ग पोलीस दलाची ही ताकद आहे. वर्धापन दिनानिमित्त होणाऱ्या सोहळ्यासाठी उपस्थित सर्व सन्माननीय स्वातंत्र्यसैनिक, लोकप्रतिनिधी, पत्रकार बंधू, वरिष्ठ अधिकारी, कर्मचारी तसेच सर्व मान्यवरांचे मी मनापासून स्वागत करतो. राखड देशा, कणकर देशा, महाराष्ट्र देशा तुझा जय जयकार असो. आपल्या महाराष्ट्राच्या स्थापनेचा आज वर्धापन दिन साजरा होत आहे. या मंगल परिस्थितीने संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी योगदान व बलिदान दिलेल्या अनेक पुण्यात्म्याची, समाजसुधारकांची आठवण ठेवून महाराष्ट्र दिनाच्या आपणा सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो. 1 मे हा महाराष्ट्र राज्याचा स्थापना दिवस. याच दिवशी 1960 साली स्वतंत्र महाराष्ट्र राज्याची मुहूर्तमेढ रोवली गेली. महाराष्ट्राचा ऐतिहासिक, सांस्कृतिक व सामाजिक वारसा फार मोठा आहे. देशाला स्वातंत्र्य मिळेपर्यंत आणि त्यानंतरही देशाच्या प्रत्येक विधायक उपक्रमात महाराष्ट्राने हिरिरीने सहभाग घेतला आहे. प्राचीन संस्कृतीचा वारसा सांभाळताना देशाच्या विकासातही योगदान दिले आहे. महाराष्ट्राचा धार्मिक तसेच सामाजिक सुधारणांचा इतिहास प्रेरणादायी आहे. महाराष्ट्र ही संत महंत ऋषी मुनींची जशी भूमी आहे तशी शूरवीरांचीही भूमी आहे. हे जग कष्टकरी कामगारांच्या श्रमावर चालतं. हे समूह सिद्ध करणाऱ्या माझ्या कामगार बांधवांना आजच्या कामगार दिनी मी मनापासून शुभेच्छा देतो. राज्याच्या जडणघडणीत दिलेल्या अमूल्य योगदानाबद्दल सर्व कामगार बांधवांचे मी आभार मानतो. छत्रपती शिवाजी महाराज, लोकराजा राजश्री शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लोककल्याणाच्या घालून दिलेल्या मार्गदर्शक तत्वानुसार महाराष्ट्राची प्रतिभाशाली वाटचाल सुरू आहे. महाराष्ट्राला संतांची तोड परंपरा लाभली आहे. राज्याच्या विकासामध्ये समाजातील सर्वच घटकांचा सिंहाचा वाटा आहे. शेतकरी, कष्टकरी, कामगार यांनी आपल्या घामातून राज्य प्रगतीपथावर नेले आहे. महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेसाठी अनेकांना हुतात्म्य पत्करावं लागले. त्या शूर हुतात्म्यांना आजच्या दिनी मी अभिवादन करतो आणि आपणा सर्वांचे हे आद्य कर्तव्य आहे. महाराष्ट्र राज्य स्थापनेचा मंगल कलश आणण्यात महत्त्वाची भूमिका बजावलेल्या सुपुत्राबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करतो.
1 मे 1981 रोजी आपला सिंधुदुर्ग जिल्हा अस्तित्वात आला. त्याला आज 43 वर्ष होत आहे. आज आपला जिल्हा विकासाकडे घोडदौड करत आहे. त्यानिमित्तानेही मी जिल्हावासियांना शुभेच्छा देतो. सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत. तापमानाचा पारा वाढत आहे. अशा परिस्थितीत नागरिकांनी आपल्या आरोग्याची काळजी घेणे गरजेचे आहे. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.